चीनसह जगभरात कोरोना संक्रमण वेगानं सुरू झालंय, त्यामुळे अनेक ठिकाणी निर्बंध लागू केले आहेत. गोव्यात मात्र कोरोना संबंधी कोणतेच निर्बंध लागू करण्यात आले नाहीत. त्यामुळे गोव्यात नवीन वर्षाच्या स्वागतासाठी येणाऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. गोवा सरकारनं अद्याप मास्क सक्ती किंवा लॉकडाऊन यासंबंधी कोणतीच माहिती दिली नाहीये. त्यामुळे कोरोना निर्बंधाशिवाय ख्रिसमस आणि न्यू इयरचं सेलिब्रेशन करता येणार आहे. 2 जानेवारीनंतरच परिस्थितीचा आढावा घेऊन निर्बंध लागू करू, असं गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी म्हटलंय. त्यामुळे गोव्यात सध्या तरी कोणतेच निर्बंध लावण्यात येणार नाहीत. गेल्या 2 वर्षापासून संपूर्ण जगात सुरू असलेल्या कोरोना महामारीमुळे गोव्यात नववर्षाच्या सेलिब्रेशनला खीळ बसली होती. 2022मध्ये कोरोनाच्या रुग्णांमध्ये थोडीशी घट झाली होती. त्यामुळे गोव्यातल्या न्यू इयर पार्टीचा रसिकांना पुरेपूर आनंद मिळेल असं वाटलं होतं. पण वर्षाच्या अखेरीस चीनमध्ये कोरोनाच्या ताज्या स्फोटानं पुन्हा एकदा संपूर्ण जगात चिंतेची लाट निर्माण झाली आहे. गोव्यातल्या अर्थकारणात पर्यटन क्षेत्राचा मोठा हातभार आहे. गोव्यातल्या सोयीसुविधा, रुचकर खाद्यपदार्थ आणि निळेशार समुद्रकिनारे यामुळे पर्यटकांची पसंती देखील गोव्याला जास्त असते. चीनमधल्या वाढत्या कोरोना संक्रमणामुळे यंदाच्या नववर्षाच्या सेलिब्रेशनवर निर्बंधाची टांगती तलवार होती. मात्र गोव्यात कोरोनाचे कोणतेही निर्बंध लागू करण्यात येणार नसल्यानं गोव्यात येणाऱ्या पर्यटकांना आपली सुट्टी आनंदानं घालवता येणार आहे.